जय महाराष्ट्र। मी नितीन माधव। पुढच्या काही मिनिटात आपण घेणार आहोत राज्य, देश, जगभरातल्या बातम्यांसह क्रीडा आणि मनोरंजन विश्वातील घडामोडींचा वेगवान आढावा। सुरुवात करूया महाफास्ट घडामोडींना। सांगलीमध्ये कॉमर्स शाखेच्या विद्यार्थ्याकडून डोक्यावरील केसांचे प्रत्यारोपण करण्याची घटना समोर आली। सांगलीतील राम मंदिर रोडवरील इंद्रनील इमारतीमध्ये हा प्रकार चालू होता। कोणताही वैद्यकीय परवाना नसताना सुद्धा या ठिकाणी केस प्रत्यारोपण करण्याची शस्त्रक्रिया सुरू होती। याबाबत आरोग्य विभागाला माहिती मिळताच आज महापालिकेने या बोगस केंद्रावरती छापा टाकला। या प्रकरणी तिघा बोगस डॉक्टरांसह चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय। विधानसभेत पुन्हा एकदा विरोधकांचा गोंधळ पाहायला मिळाला। शिवस्मारकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांची उंची कमी करण्याचा राज्य सरकारनं प्रयत्न करतात असा आरोप विरोधकांनी केला। यावर विरोधी पक्षांनी स्थगन प्रस्ताव मांडला। त्यानंतर सभागृहात मोठा गदारोळ झाला। या गदारोळानंतर विरोधकांनी सभात्याग सुद्धा केला। ब्राह्मण महासंघानं दादोजी कोंडदेव यांची प्रतिमेवरून मोठा वाद निर्माण झालेला होता। ब्राह्मण महासंघानं पुणे महापालिकेत दादोजी कोंडदेव यांची प्रतिमा लावली होती। त्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेत गोंधळ घातला आणि दादोजी कोंडदेव यांची प्रतिमा विनापरवानगी असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलेला होता। महासंघानं दादोजी कोंडदेव यांची प्रतिमा बसवल्यानंतर तासाभरामध्येच त्यांनी प्रतिमा हलवली आणि आनंद दवे यांनी परवानगी न घेता प्रतिमा कशी काय बसवली या प्रकरणी महापौर यांनी खुलासा करावा आणि ब्राह्मण संघावर कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं यावेळी केली आहे। त्रिपुरामध्ये लेनिन यांच्या पुतळ्याची विटंबना केल्यानंतर त्यांचे पडसाद मुंबई सुद्धा पडलेले आहेत। भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून दादर इथं पुतळ्याच्या विटंबनाच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता। यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्ष आक्रमक होत पुतळ्याची विटंबना करणाऱ्यांनी अभ्यास करावा असं म्हटलंय। तसंच हे निषेध मोर्चे संपूर्ण देशभरात पाहायला मिळतील असा इशारा कम्युनिस्ट पक्षांच्या नेत्यांनी दिलाय। औरंगाबाद शहरातील कचरा प्रश्न आणखीनच चिघळलाय। मिटमिटा भागातील नागरिक आक्रमक झालेत। कचरा टाकण्याच्या मुद्द्यावरून नागरिकांनी पोलिसांवरती दगडफेक केली व संतप्त नागरिकांचा उद्रेक पाहून त्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी नंतर लाठीमार सुद्धा केलाय आणि अश्रुधुरांच्या कांड्या फोडल्यात। या पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख दगडफेकीत जखमी झालेले आहेत। औरंगाबादमधील कचरा प्रश्न आणखीनच गंभीर होत चाललाय। औरंगाबाद शहरातून येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या रोखण्यासाठी औरंगाबाद जिल्ह्यातील ग्रामस्थांनी रस्ताच उखडला, खोदून काढला आणि औरंगाबाद बीड हायवेपासून 4 किलोमीटर अंतरावरती गंधिली हे गाव आहे। या गावाच्या पाठीमागे असलेल्या डोंगराळ भागामध्ये दगडखाणी आहेत आणि खाणीमध्ये महापालिकेनं कचरा टाकण्याचा निर्णय घेतला होता। हा कचरा टाकण्यास गंधिली गावकऱ्यांनी विरोध केला। मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी शिवसेनेच्या खासदारांनी दिल्लीतल्या गांधी पुतळ्याजवळ निदर्शनं केली आहेत। याआधी शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी दिल्लीत राजनाथ सिंह यांची भेट घेतली होती। मात्र मराठीप्रमाणे इतर भाषांना सुद्धा अभिजात दर्जा द्यावा असं लागेल असं राजनाथ सिंह यांनी म्हटलेलं होतं। मात्र मराठीला भाषेचा दर्जा मिळेपर्यंत निखराचा लढा सुरूच ठेव असा पवित्रा शिवसेनेच्या खासदारांनी घेतलेला आहे। इन्स्टाग्रामच्या पेजवरती अपलोड केलेल्या मजकुरामुळे धार्मिक भावना दुखावल्यामुळे जैन समाजाकडून फेसबुकच्या मुंबई कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आली। भाजप आमदार मंगलप्रभात लोढा यांनी यावेळी फेसबुकला निवेदन केलं। तसंच ते पेज त्वरित बंद करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे। विधान परिषदेमध्ये नाणार रिफायनरी प्रकल्पाबाबत लक्षवेधी प्रश्नांचा तास झाला। यात शिवसेनेचे उद्योगमंत्री सुभाष देसाई हे नाणार प्रकल्पाविरोधात चांगलेच आक्रमक झाले होते। नाणार रिफायनरी कुठे येथील ग्रामव्यवस्थाच नाही तर परिसरातील निसर्ग आंबा उद्योग नष्ट होतील। आम्ही बैठक घेऊन एकत्रित निर्णय घेऊ। सरकारचा निर्णय एकच असेल, एक वेळ मंत्रिपद सोडून देईन, मात्र कोकणातील लोकांच्या पाठीशी उभं राहीन असं आश्वासन देसाईंनी दिलंय।
शिवसेनेतर्फे अनिल देसाई यांनी आज राज्यसभेसाठी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना अनिल देसाईंचे कुटुंब देखील उपस्थित होते. राज्यसभेच्या 59 जागांसाठी 23 मार्चला निवडणूक होत असून यात महाराष्ट्रातील 6 जागांचा समावेश आहे. संजय राऊत यांच्यानंतर दुसऱ्यांदा खासदारकी मिळवणारे ते शिवसेनेतील एकमेव नेते ठरणार आहेत. भांडुपच्या प्रतापनगर परिसरात शिवजयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात भोजपुरी गाण्यांच्या ठेक्यावरती धरल्याची या ठिकाणी नाच केल्याची संदर्भ घटना घडली आहे. एवढंच नव्हे तर या कार्यक्रमात पैशाची उधळण केल्याचा प्रकार समोर आला. प्रतापनगर येथील शिवसेनेचे उपशाखा प्रमुख राजू मगर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम वीर संभाजी मार्केट परिसरात आयोजित केला होता. अहमदनगरमधील शिवसेनेचे पारनेर तालुका प्रमुख निलेश लंके यांची पदावरून हकालपट्टी करण्यात आली. पारनेरचे आमदार विजय औटी यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर नितेश लंके यांनी स्वतंत्र शक्ती प्रदर्शन केलं. तसंच आमदार विजय औटी यांच्या वाहनावरती दगडफेकीचा प्रकार घडला होता. या प्रकारची दखल घेत ठाकरे यांनी ही कारवाई केली. पिंपरी चिंचवड महापालिकेत स्थायी समिती अध्यक्षपदी भाजप शहराध्यक्ष आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निकटवर्तीय ममता गायकवाड यांचा विजय झालाय. तर यामध्ये राष्ट्रवादीचे मोरेश्वर भोंडवे यांचा पराभव झालाय. कोल्हापूर महापालिकेचा पाणीपुरवठा बंद करण्यात आलाय. महापालिकेनं तब्बल 21 कोटी थकवल्यानं पाटबंधारे विभागानं कारवाई केली. थकबाकीची रक्कम भरण्यासाठी पालिकेला 15 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या इतर शासकीय कार्यालयांची सुद्धा मोठी थकबाकी असल्याचं यानंतर उघडकीस आलं. पाणीपुरवठा बंद केल्यानंतर तरी पालिकेला जाग येणार का हा प्रश्न विचारला जातोय. पिंपरी चिंचवड मधील राजीनामा सत्र संपल्यानं भाजपकडेच महापालिकेच्या तिजोरीची चावी राहिली आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचं स्वप्न भंगलंय. तर भाजप शहराध्यक्ष आणि आमदार लक्ष्मण जगताप यांनी आमदार पहलवान महेश लांडगे यांना चारीमुंड्या चीत करत शह दिला. तर राष्ट्रवादीला पाठिंबा दिलेल्या शिवसेनेनं ऐनवेळी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. धुळे येथील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात रुग्णांचा दुसऱ्या मजल्यावरून पडून मृत्यू झालाय. मात्र हा अपघात आहे की आत्महत्या हे मात्र अद्याप स्पष्ट नाही. सचिन सीताराम क्षीरसागर रुग्णाचं नाव आहे. मृत इसम दारू सोडण्यासाठी उपचार घेत होता. मात्र रुग्णालय प्रशासनाने या प्रकारावरती काही बोलण्यास नकार दिला. नांदेड बस स्थानकात पार्किंगच्या वादातून बस चालकाला मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये बस चालकाचा हात मोडलाय. बस स्थानक जवळ असलेल्या लॉज मालकानं ही मारहाण केली. यानंतर नांदेडमधील बससेवा आज 2 तासांसाठी बंद होती. तसंच मारहाण प्रकरणी तिघांवरती गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू आहे. पुण्यावरून मुंबईला जाणाऱ्या सिंहगड एक्सप्रेसमधील प्रवाशांना उशिरा पोहोचण्याचा त्रास सहन करावा लागतोय. सिंहगड एक्सप्रेस पुण्यावरून 6:30 निघाली असता 9:55 मुंबईला पोहोचणं अपेक्षित होतं. मात्र सिंहगड एक्सप्रेस वेळेत न पोहोचल्यानं अनेक नागरिकांनी संताप व्यक्त केला. धुळ्यातील नागरिकांना मूलभूत आणि दैनंदिन सुविधा मिळत नसल्यानं तेथील धुळे महापालिकेचं टाळ ठोकण्यात आलंय. भाजप पपेठ मंडल विभाग यांच्या वतीनं धुळे मनपा प्रवेशद्वारा टाळ ठोकण्यात आलं. अकार्यक्षम मनपाचा निषेध व्यक्त करण्यात आला. अभिनेता संजय दत्तच्या एका चाहतीनं आपली दौलत आणि संपत्ती संजीव बाबाच्या नावावर उधळून टाकली. 62 वर्षीय निशी त्रिपाठी यांनी मृत्यूपूर्वी आपल्या सेफ डिपॉझिटमधील रक्कम संजय दत्तच्या नावे केली होती. संजय दत्तच्या मनाचा मोठेपणा म्हणजे त्यानं यातील एका पैसाही न घेता तो नकार दिला आणि बँक ऑफ बडोदाच्या मुंबईतील वाळकेश्वर शाखेला पत्र लिहून ती रक्कम त्रिपाठी कुटुंबाला हस्तांतरित करण्यात आली. इथे एक छोटासा ब्रेक घेतोय. तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र.
आणि आता पाहूयात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महाफास्ट बातम्या. तामिळनाडूमध्ये मंगळवारी रात्री समाजसुधारक आणि द्रविड आंदोलनाचे संस्थापक ए व्ही रामास्वामी पेरियार यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक सुद्धा केली. यापैकी मथु रमन भाजपचा तर फ्रान्सिस सीपीआयचा कार्यकर्ता असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला असून दोघेही मद्यधुंद अवस्थेत असतानाचा हा प्रकार घडल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. भाजपा अध्यक्ष अमित शाह यांनी पुतळ्याच्या तोडफोडीसंदर्भात ट्विटरवरती तीव्र नाराजी व्यक्त केली. या प्रकरणी भाजपच्या एकाही कार्यकर्त्याचा संबंध असल्यास अथवा निदर्शनास आल्यास त्याच्यावरती कठोर कारवाई केली जाईल असा इशारा अमित शहांनी दिला. तसंच त्रिपुरा आणि तमिळनाडूतल्या भाजप शाखांशी देखील संदर्भ बोललं जात असल्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं. विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष प्रवीण तोगडिया कार अपघातातून थोडक्यात बचावले. तर सुरतच्या कामरेज परिसरात तोगडिया यांच्या कारला पाठीमागून आलेल्या एका ट्रकनं जोरदार धडक दिली. मात्र तोगडे यांनी कारमधून वेळीच उडी घेतल्यानं ते बचावले. कर्नाटकाचे लोकायुक्त पी विश्वनाथ शेट्टी यांनी त्यांच्या कार्यालयातून घुसून चाकूनं भोकसल्याची घटना या ठिकाणी घडली आहे. शेट्टी यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय. समाजवादी पार्टीनं अभिनेत्री जया बच्चन यांना पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे चौथ्यांदा राज्यसभेवरती जाण्याचा त्यांना मान मिळाला आणि मार्ग मोकळा झालाय. जया बच्चन यांच्यासह उत्तर प्रदेशातील 10 राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ 2 एप्रिल रोजी संपुष्टात येतोय. त्यामुळे समाजवादी पार्टीचे नेते नरेश अग्रवाल यांचा पत्ता कापत कक्ष नेतृत्वानं जया बच्चन यांनाच पसंती दिली आहे. खाप पंचायतीविरोधात सुप्रीम कोर्टात समाजसेवी संघटनेकडून याचिका दाखल झाल्यात. या याचिकेवरती बुधवारी सुनावणी आहे आणि हरियाणातील खाप पंचायतीच्या वतीनं नरेंद्र हुड्डा यांनी कोर्टात बाजू मांडली. ऑनर किलिंगसाठी हरियाणा खाप पंचायतीनं कधी फतवा जारी केला नव्हता असा दावा त्यांनी कोर्टात केला. फोर्ब्सच्या अब्जाधीशांच्या यादीत भारतानं जर्मनीला मागे टाकत तिसऱ्या क्रमांकाची झेप घेतली आहे. मुकेश अंबानी यांची संपत्ती गेल्या वर्षीच्या तुलनेत 16.9 अब्ज डॉलर्सनं वाढली. जागतिक पातळीवरती मुकेश अंबानी 33व्या क्रमांकावरून 19व्या क्रमांकावर पोहोचले. तर अजिम प्रेमजी यांनी लक्ष्मी मित्तल यांना मागे टाकत भारतातले सर्वाधिक श्रीमंताचं दुसरं स्थान पटकावलं. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त एअर इंडियानं नवी घोषणा केली. 8 मार्चच्या दिवशी महिलांना विनामान सेवा सांभाळण्याची संधी देण्यात आली आहे. परदेशामध्ये सॅन फ्रान्सिस्को, न्यूयॉर्क, शिकागो, वॉशिंग्टन डीसी या शहरांमध्ये महिला वैमानिक उड्डाण करणार आहेत. विमानातील इतर जबाबदाऱ्या देखील महिलाच सांभाळतील. ऍपल कंपनी लवकरच 13-इंची मॅकबुक एअर या लॅपटॉपची किफायतशीर आवृत्ती सादर करेल. 2008 साली मॅकबुक एअर हा लॅपटॉप पहिल्यांदाच लॉन्च केला गेला होता. यानंतर त्याच्या अनेक आवृत्त्या सुद्धा बाजारपेठेत निघाल्या. आता ही 13-इंची आवृत्ती साधारणतः 2018च्या मध्यवर्ती नवीन आवृत्ती जागतिक बाजारपेठेत दाखल होईल. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या संपत्तीत मोठी घट झाली. त्यामुळे फोर्ब्सच्या अब्जाधीशांच्या यादीत ट्रम्प यांचं स्थान 222व्या क्रमांकावर पोहोचलंय. फोर्ब्सच्या जागतिक अब्जाधीशांच्या यादीत गेल्या वर्षी डोनाल्ड ट्रम्प 554व्या क्रमांकावरती होते. मात्र हाच आकडा घसरून 766वर पोहोचलाय. ट्रम्प यांची मालमत्ता 400 मिलियन डॉलर्सनी कमी झाली आहे. 3.1 अब्ज डॉलर इतकी आहे. थायलंडमध्ये रस्त्यावरून जाणाऱ्या एका कारला ओव्हरटेक करणं बाईकस्वाराला चांगलाच महागात पडलं. या बाईकस्वारानं कारला ओव्हरटेक केलं. मात्र त्याचवेळी रस्त्यावर उभ्या असलेल्या एका कारला जोरदार धडक दिली आणि हा बाईकस्वार रस्त्यावर पडला.
अमेरिकेच्या कॅलिफोर्नियामध्ये रस्त्यावरती बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. रस्त्यावरून धावणाऱ्या या कारनं अचानक पेट घेतला. अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत नियंत्रण मिळवलं, मात्र तोपर्यंत ही कार जळून खाक झाली होती. इथे पुन्हा एक छोटासा ब्रेक होते, पाहत रहा जय महाराष्ट्र. आणि आता पाहत क्रीडा विश्वातील महाफास घडामोडी. मुंबईतील उपनगरीय रेल्वेचं व्यवस्थापन कार्यक्षम व्हावं यासाठी मध्य आणि पश्चिम रेल्वे दोघांचाही एकत्र असा एक झोन करावा अशी सूचना सचिन तेंडुलकरनं दिली आहे. रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी सचिनचं पत्र लिहिलं असून तुम्ही या कल्पनेला पाठिंबा द्याल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तसंच यातल्या अंमलबजावणीच्या समस्यांवर मात कराल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. भारतीय क्रिकेट संघाचा गोलंदाज मोहम्मद शमीची पत्नी हसीना जहां हिनं त्याचे विवाहबाह्य संबंध उघड केलेत, आरोप केलेत. तिनं थेट फेसबुकवर काही तरुणींचे फोटो आणि स्क्रीनशॉट शेअर केलेत, मात्र मोहम्मद शमीनं हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. आपलं करिअर संपवण्यासाठीचा कट असल्याचा त्यानं दावा केलाय. ऑस्ट्रेलियातील गोल्ड कोस्ट इथं रंगणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांसाठी भारतीय बॉक्सिंग महासंघानं 12 सदस्य संघाची घोषणा केली. अपेक्षेप्रमाणे मेरी कोम आणि मनोज कुमार यांच्याकडे भारतीय संघाचं नेतृत्व असेल. या व्यतिरिक्त नमन तंवर आणि गौरव सोळंकी या नवोदित बॉक्सिंग पटूंना सुद्धा यात संघात जागा आहे. तर महिलांमध्ये पिंकी राणीला संधी देण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे पांडुरंग साळगावकर यांच्यावरती आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं निलंबनाची कारवाई केली. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात पुण्यात झालेल्या भारत न्यूझीलंड सामन्याआधी एका पत्रकाराशी बोलल्याबद्दल ते टीकेचं लक्ष ठरले होते. साळगावकर यांनी नियमाचा भंग केल्याची कबुली दिली. सुलतान अझलान शाह हॉकी स्पर्धेत भारताला बलाढ्य ऑस्ट्रेलिया संघाचं आव्हान परतून लावण्यात अपयश आलं. ऑस्ट्रेलियानं भारतावरती 4-2 असा विजय मिळवला. 3 सामन्यातील हा दुसरा पराभव असल्यानं अंतिम फेरीत दाखल होण्याचं भारताचं स्वप्न भंगलंय. आयपीएलचा 11वा हंगाम सुरू होण्याआधीच भारताचा अष्टपैलू खेळाडू केदार जाधवनं महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात गुणांचं कौतुक केलंय. आंतरराष्ट्रीय पातळीवरती माझा खेळ सुधारण्यात महेंद्रसिंग धोनीचा मोठा वाटा असल्याचं त्यानं या ठिकाणी स्पष्ट केलंय. यंदाच्या हंगामात चेन्नई सुपर किंग्जनं केदार जाधवला 7.80 कोटी बोली लावत आपल्या संघात विकत घेतलं. क्रिकेटर गौतम गंभीरची दिल्ली डेअर डेव्हिल्सच्या कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आयपीएलच्या नवीन 17 झालेल्या लिलावात दिल्ली डेअर डेव्हिल्सनं गौतम गंभीरला 2.8 कोटी रुपयांना आपल्याकडे घेतलं. बुधवारी दिल्ली डेअर डेव्हिल्स संघाचा कर्णधार म्हणून गौतम गंभीरच्या नावाची घोषणा करण्यात आली. आणि यासह माफ पासमध्ये आज इथेच थांबतोय. पाहत्रा फक्त जय महाराष्ट्र.